पावसामुळे मुंबईची हवा आता सुधारली आणि 2 दिवसांमध्ये AQI आता 45 वर आलेला आहे। दिवाळीपासून पाऊस पडतो आहे आणि हा पाऊस मुंबईकरांच्या पथ्यावर पडतोय। मुंबईची हवा अति वाईट पासून थेट आता चांगल्या श्रेणीमध्ये आली आहे आणि ही निसर्गाची कृपा आहे। आकाशातला धुरळा आता खाली बसलाय। दिवाळीपासून सुरू झालेल्या परतीच्या पावसामुळे मुंबईच्या हवा गुणवत्ता निर्देशांक सुधारण्यास सुरुवात झाली आहे। दिवाळीमध्ये फटाक्यांचं प्रचंड प्रदूषण, धुलीकणांचं प्रमाण होतं आणि आता ते प्रमाण सगळं कमी झालेलं आहे। हवा गुणवत्ता निर्देशांक हा उत्तम श्रेणीमध्ये पोहोचलेला आहे। दिवाळीमध्ये 300च्या वर गेलेला हवेचा गुणवत्ता निर्देशांक सोमवारी थेट 46 पर्यंत खाली आला। पावसामुळे हवेतले धुलीकण कमी झालेले आहेत। प्रत्येक वर्षी दिवाळीच्या काळात प्रदूषित शहरामध्ये समावेश होणाऱ्या मुंबईच्या हवेची गुणवत्ता आता सुधारलेली आहे। सण उत्सवाचा काळ आहे, स्वच्छ हवेमध्ये श्वास घेता येत असल्यानं शहरवासियांनी सुद्धा आता समाधान व्यक्त केलेलं आहे।